नमस्कार मित्रांनो, केक्रेस बॅकयार्ड गॅरेज यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे। खगोलशास्त्र आणि खगोलीय घटना यासाठी या चॅनलला सबस्क्राइब करा, आपल्या मित्रांना सांगा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। मित्रांनो, आज आपण रेडिओ टेलिस्कोप संबंधी माहिती बघूया। आकाशातील तारे इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स प्रसारित करतात। या वेव्समध्ये लाईट आणि रेडिओ वेव्सचा सहभाग असतो। यांची अवकाशातील गती 3 लाख किलोमीटर पर सेकंद इतकी असते। ऑप्टिकल टेलिस्कोप ताऱ्याचा दिसणारा प्रकाश गोळा करून ताऱ्याची मॅग्निफाईड इमेज आपल्याला दाखवतो। ऑप्टिकल टेलिस्कोपची माहिती आमच्या आधीच्या व्हिडिओमध्ये दिली आहे, लिंक वर देत आहे। रेडिओ टेलिस्कोपचा आविष्कार 1932 मध्ये कार्ल जान्स्की या बेल टेलिफोन कंपनीच्या सायंटिस्टने केला। तारे, नेब्युला, गॅलेक्सी हे खूप दूर आहेत, त्यामुळे त्यांच्यापासून येणाऱ्या रेडिओ वेव्स खूप वीक असतात। हे वीक सिग्नल्स कॅच करण्यासाठी मोठे अँटेना लागतात। रेडिओ टेलिस्कोपमध्ये पॅराबोलिक डिश अँटेनाचा वापर होतो। एक किंवा अनेक डिश अँटेना असतात। एकापेक्षा जास्त डिश असल्या तर त्या एकमेकांशी इलेक्ट्रॉनिकली जोडलेले असतात। रेडिओ टेलिस्कोपची फ्रिक्वेन्सी रेंज 30 मेगाहर्ट्ज ते 300 गीगाहर्ट्ज असते। प्रत्येक टेलिस्कोप वेगळ्या फ्रिक्वेन्सी रेंजवर काम करतो। रेडिओ, टीव्ही, रडार, कार्स यांच्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हचा इंटरफरन्स नको म्हणून हे डिश अँटेना रिमोट ठिकाणी इन्स्टॉल केले जातात। जगातला सर्वात मोठा फिक्स्ड रेडिओ टेलिस्कोप चायनामध्ये आहे। 500 मीटर ॲपर्चर स्फेरिकल टेलिस्कोप FAST फास्ट 2016 मध्ये कार्यान्वित झाला। जगातला सर्वात मोठा स्टीअरेबल रेडिओ टेलिस्कोप वेस्ट वर्जिनिया USA मध्ये आहे। याचा डायमीटर 100 मीटर्स आहे। भारतामध्ये रेडिओ टेलिस्कोप महाराष्ट्रात पुण्याजवळ नारायणगाव, तामिळनाडूमध्ये उटी आणि कर्नाटकमध्ये गौरी बिदानूर अशा 3 ठिकाणी आहेत। पुणे येथील जायंट मीटर वेव्ह रेडिओ टेलिस्कोप GMRT येथे 40 मीटर्स डायमीटरचे 30 डिश अँटेना आहेत। तुमच्या माहितीसाठी दर शुक्रवारी खगोलप्रेमी इथे व्हिजिट करू शकतात। तर हे होते रेडिओ टेलिस्कोप्स। आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन्स मिळतील। धन्यवाद।